बीआरएस पक्षाच्या वतीने खुलताबाद तालुक्यातील तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. येत्या 8 दिवसात प्रश्न मार्गी लावण्यात यावे यासाठी मागणी केली. अन्यथा ठिय्या आंदोलन करण्यात येईल असे निवेदन द्वारा कळवण्यात आले. खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळाली नाहीत. 80% शेतकरी हे अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहेत. अनेक शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुमच्या खात्यावर अनुदान हे जमा झाले आहे, मात्र प्रत्यक्षात त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. पीक कर्जासाठी अनेक शेतकऱ्यांनी बँकांमध्ये अर्ज केले असून बँका त्यांना उभं करायला तयार नाहीत. तसेच चालू बाकीदार शेतकऱ्यांना सरकारने सांगितले होते की 50,000 रुपये प्रति खाते रुपये प्रोत्साहन पर देऊ, हे देखील अजून खुलताबाद तालुक्यातील कुठल्याही शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. यावेळी पक्षाचे नेते सन्माननीय संतोष माने यांच्या नेतृत्वाखाली अशोक आबा खोसरे, सतीश खोसरे, साईनाथ मातकर, अमोल भोजने, सुनील तळेकर, सचिन बडे सह तालुक्यातील असंख्य शेतकरी भारत राष्ट्र समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल काळे, स्टार महाराष्ट्र न्यूज, खुलताबाद.